हॅलो स्टुडंट्स, इथे आपण डू एज डायरेक्टेडचे दोन क्वेश्चन बघणार आहोत. आय कांट पे यू याचं अफर्मेटिव्ह सेंटेन्स मध्ये रुपांतर करायचंय आणि आय वॉन्ट टू वर्क फॉर यू आय सेड ते याचं इनडायरेक्ट स्पीच करायचंय. सगळ्यात पहिलं आपण सेंटेन्स बघूया, आय कांट पे यू. तर इथे मी तुला पैसे देऊ शकत नाही असं वाक्याचा अर्थ होतो. रिराईट मेकिंग इट अफर्मेटिव्ह. अफर्मेटिव्हचा अर्थ काय होतो? होकारार्थी वाक्य. आता होकारार्थी वाक्यामध्ये नकारार्थी नो नेव्हर नॉटला स्थान नसतं. याचा अर्थ आपल्याला इथे आय कांटला रिप्लेस करायला लागणार आहे, कांट या शब्दाला. सो इथे काय करायला लागेल? आय. आता कांट आपल्याला अर्थ वाक्याचा बदलायचा नाहीये, पण वाक्य त्याच अर्थाचं लिहिण्यासाठी एक बेस्ट ऑप्शन म्हणजे तो आहे इथे कांट ऐवजी आपण काय लिहिणार? अनेबल. मी तुला देऊ शकत नाही म्हणजेच मी अनेबल आहे, मी एबल नाहीये म्हणजेच मी अनेबल आहे. सो आय अनेबल. आता इथे नुसतं अनेबल लिहून चालणार आहे का आपल्याला? ते इथे इन्फिनिटिव वापरायचं आहे, कारण पे मी पैसे देणार आहे. कसं? आय अनेबल पे नाही म्हणू शकत, आय अनेबल टू. तर हा टू मस्ट आहे, आय अनेबल टू पे यू. सो हे झालं आपलं अफर्मेटिव्ह सेंटेन्स. तर कायम लक्षात ठेवा, अफर्मेटिव्ह किंवा निगेटिव्ह सेंटेन्स करताना वाक्याचा अर्थ बदलायचा नाहीये, मग उत्तर लिहिणं खूप सोपं जाईल. आता हे जे सेकंड सेंटेन्स आहे याच्यामध्ये सिम्पल सेंटेन्स दिलंय यांनी, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये वाक्य आहे. तुम्ही जर बघाल तर आय वॉन्ट टू वर्क फॉर यू आय सेट. ओके, जेव्हा अशा प्रकारचं वाक्य असतं तेव्हा आपल्याला काय होतं? सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल तर इनडायरेक्ट स्पीच करताना तो काय करायला लागतो? सिम्पल पास्ट करायला लागतो. मग सिम्पल पास्ट म्हणजे इथे टेन्स फार महत्वाचं आहे समजून घेणं. आता इनडायरेक्ट स्पीच करायचं आहे, आय वॉन्ट टू वर्क फॉर यू आय सेट. आता जरी त्यांनी मला तुझ्यासाठी काम करायचंय, आय वॉन्ट टू वर्क फॉर यू आय सेड मी म्हणालो, तर सुरुवात मात्र करताना आपल्याला कशी करायला लागणार आहे? आय सेड ने करावी लागणार आहे इथे आय सेड. पण आता हे इन्व्हर्टेड कॉमर्स आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण जेव्हा दोन व्यक्ती बोललेले आहेत तिसऱ्या व्यक्तीला सांगतायत त्यावेळेला आपल्या इन्व्हर्टेड कॉमा लिहिता येत नाही. मग आय सेड दॅट हे वाक्य कनेक्ट करतोय आपण कशानं? आय सेड दॅट न कनेक्ट करतोय. आणि पुढे आपण काय करणार आहोत? हे वाक्य इथूनच सुरुवात करायची. आता हे जे आहे आय, आय हा कॅपिटल आपण असंच लिहायचंय. आय सेड दॅट आय वॉन्ट घेणार का आपण? नाही, कारण याचं आपल्याला सिम्पल पास्ट टेन्स मध्ये रुपांतर करतो ते काय होणार? आय वॉन्टेड टू वर्क फॉर यू. सो अशा प्रकारे आपण या वाक्याचं उत्तर लिहिलेलं आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे वाक्य त्याची उत्तरं आपण कशी सोडवायची मी तुम्हाला शिकवेनच. कनेक्ट रहा आमच्यासोबत, चॅनलला सबस्क्राईब करा.